कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। वेळ रात्री 10:15ची, तारीख 6 मार्च गुरुवार। ठिकाण दाभोळ जवळील मौजा आगर वांगणी बौद्धवाडी फाटा येथे 2 डंपरच्या मधोमध चिरडून एकाचा मृत्यू। डंपर चालक दिलीप गंगाराम निवणकर वय 39 वर्ष, राहणार वणवशी तर्फे पंचनदी 10 तोंडीवाडी ह्याचा मृत्यू झाला। पण या सगळ्या वादाची पार्श्वभूमी आहे आधीच्या शाब्दिक वादाची आणि त्या रात्री हा वाद विकोपाला गेला आणि ह्या वादामधून झालेला मृत्यू। या सर्व प्रकरणी डंपर चालक ऋषिकेश सुरेंद्र बारे विरोधात दाभोळ सागरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला। मात्र या सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे हा अपघात आणि गावातील लोकांमध्ये सुरू असलेल्या चर्चा। दापोली तालुक्यामध्ये सुरू असलेल्या वाळू माफिया राज यांचं दापोली आणि दाभोळमध्ये अशा वेगवेगळ्या तालुक्यात वाळू उत्खनन करून खुलेआम वाहतूक केली जाते। या वाळू माफियांवरती कोणतीही कार्यवाही केली जात नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे। वाळूचं केंद्र पन्हाळे काजी। ही घटना नेमकी काय आहे ते आपण आधी पाहूया। आगर वांगणी दापोली रस्त्यावर गुरुवारी रात्री 2 डंपर समोरासमोर आले। रस्त्याच्या खाली गाडी नेऊन कुणी दुसऱ्या डंपरला जाण्यास जागा द्यायची, यावरून दोन्ही डंपर चालकांमध्ये मोठा वाद झाला। दोन्ही डंपर चालक रस्त्यावर उतरून एकमेकांशी वाद घालू लागले। परिणामी हाणामारी झाली आणि यानंतर यातील दुसरा डंपर चालक ऋषी बारे वय 32 राहणार वणवशी हा आपल्या गाडीमध्ये जाऊन बसला। याच दरम्यान दिलीप निवणकर यांचा न्यूट्रल असणारा डंपर जागेवरून पुढे आला आणि ह्या दोन्ही डंपरच्या मध्ये असलेले दिलीप निवणकर अडकले गेले। यानंतर दुसरा डंपर चालक ऋषी बारे यांनी त्यांच्या डंपरमध्ये क्लीनर बाजूने जाऊन डंपर मागे घेतला आणि अडकलेल्या निवणकर यांना बाहेर काढले, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता। दिलीप गंगाराम निवणकर हे 6 तारखेला रात्री त्यांच्या ताब्यातील डंपर क्रमांक MH08 AP 2785 मधून पन्हाळे काजी येथून वाळू भरून वणवशी येथे चालले होते। सोबतच संदेश किसन एल्वे हे देखील डंपर मध्ये होते। त्या रात्री जवळपास 10:15च्या सुमारास आगर वांगणी बौद्धवाडी जवळ आले असता समोरून डंपर क्रमांक MH08 AP 1538 भरधाव वेगाने येत होता, म्हणून मृत्यू झालेल्या निवणकर यांनी त्यांचा डंपर रस्त्याच्या डाव्या बाजूला थांबवला आणि ते खाली उतरले। समोरून येणाऱ्या डंपरचा चालक ऋषिकेश बारे याला माझ्या गाडीमध्ये लोड आहे, तुझी गाडी रस्त्याच्या बाजूला थोडी खाली उतरव, असं निवणकर यानं बारे याला सांगितलं। निवणकर हे बारे याला बाजूने जाण्यासाठी साईड सांगत असताना बारे आणि डंपर वेगाने चालून तो बाजूने नेत असताना 2 डंपरच्या मधोमध असलेले निवणकर हे डंपरच्या मधोमध चिरडले गेले। यामध्ये अति रक्तस्राव झाल्यानं निवणकर यांचा जागीच मृत्यू झाल्याची तक्रार संदेश एल्वे यांनी दाभोळ सागरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली। या तक्रारीनुसार संशयित ऋषिकेश सुरेंद्र बारे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। मात्र या सर्व प्रकरणाबाबत कोकण कट्टा न्यूजनं सविस्तर तपशील जाणून घेतले असता ज्या ठिकाणी हा अपघात घडला तिथला आढावा घेतला। तेथील ही दृश्य आपण पाहतोय, जिथे रस्त्याच्या एका साईडला खूप मोठी जागा आहे तर दुसऱ्या बाजूला काटेरी कुंपण आणि मोजकीच जागा, या ठिकाणी कोणताही उतार किंवा चढ नाही। साईड देण्यावरून झालेला वाद या अपघाताला कारणीभूत ठरतो, मात्र या सर्वाला आधीची भांडणं देखील कारणीभूत ठरतायत। दरम्यान फिर्यादीमध्ये नेमकं काय म्हटलंय ते देखील आपण पाहूयात। दिलीप गंगाराम निवणकर यांना आगर वांगणी बौद्धवाडी येथे चिरेखाणीवरती काम करत असताना संदेश एल्वे यांना 7 वाजताच्या दरम्यान खाणीवरील मशीन बंद करून पाणी मिळण्यासाठी निवणकर यांनी हाक मारून खाणीमध्ये वरती बोलवून घेतलं। संदेश एल्वे आणि प्रणय महादेव एल्वे असं बाहेर आलेले मालक दिलीप गंगाराम निवणकर यांना काय काम आहे असं विचारलं। त्यांनी आपल्याला बाहेर जायचं आहे, डंपर मध्ये बसा असं सांगितल्याचं संदेश एल्वे आणि सोबत प्रणय महादेव एल्वे असं त्याच्यासोबत डंपर मध्ये बसले आणि सदरचा डंपर मालक दिलीप गंगाराम निवणकर यांनी स्वतः चालवत घेऊन पन्हाळे काजी येथे गेले आणि तेथे असलेले वाळू जेसीबीने डंपर मध्ये भरून सदर डंपर MH08 AP 2785 मालक दिलीप निवणकर हे स्वतः चालवत पन्हाळे काजी ते वणवशी जाणाऱ्या रोडना चालवून घेऊन येत असतानाच मौजे आगर वांगणी बौद्धवाडी फाटा पुढे आलो असता समोरून येणारा डंपर गाडी क्रमांक आहे MH08 AP 1538 हा भरधाव वेगाने येताना दिसला, म्हणून मालक दिलीप निवणकर यांनी आमच्या डंपरचा वेग कमी केला। आम्ही डंपर मध्ये डाव्या साईडला थांबून खाली उतरलं आणि समोरून येणारा डंपर वरील चालक ऋषिकेश बारे याला माझ्या गाडीमध्ये लोड आहे, तुझी गाडी रस्त्याच्या साईडला थोडी खाली उतरव, असं सांगून साईड दाखवत असतानाच ऋषिकेश बारे यांनी त्याच्या ताब्यातील डंपर क्रमांक MH08 AP 1538 हा वेगाने चालवून साईड मारून नेत असताना दिलीप गंगाराम निवणकर हे डंपर शेजारी उभे असतानाच ऋषिकेश बारे याच्या ताब्यातील डंपर क्रमांक MH08 AP 153 आणि मालकाचा डंपर MH08 AP 2785 यामध्ये 10:15 वाजता धडक बसून मालक दिलीप गंगाराम निवणकर हे मध्ये चिरडले गेले। त्यामुळे त्यांना दुखापत होऊन अति रक्तस्राव होऊन ते मयत झालेले आहेत। ही सर्व फिर्याद संदेश एल्वे याची आहे
आणि या सर्व प्रकरणाबाबत अधिक तपास आता दाभोळ सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गोरे करत आहेत. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दाभोळ, रत्नागिरी.